नमस्कार मित्रांनो, टेक्निकल भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत की आपल्या घरातील जे जुने एलईडी लाईट असतात, या प्रकारचे जे जुने एलईडी लाईट असतात ते जर समजा आपले घरात खराब झाले आणि त्याचा वॉरंटी पिरियड निघून गेला असेल, 1 वर्षाचा असो किंवा 2 वर्षाचा असो, तर ते लाईट काय आपल्या कामाला येत नाहीत। पण ते लाईट आपल्या कामात आणण्यासाठी, चालू करण्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत। तर लाईट कसा रिपेअर करायचा, तेही खूप कमी खर्चात किंवा मोफत सुद्धा। छोट्या छोट्या कारणामुळे हे लाईट आपले बंद पडतात, जसे की त्याच्यातले छोटे जे असते, आता ह्या लाईट मधली खोलण्याची पद्धत बघा, खूप सोपी आहे। या पद्धतीने आपण हे लाईट खोलू शकतो। तर हे खोललेलं आहे आधीच। ह्याच्यात आपण पाहू शकतो या प्रकारची किट आणि एक आपली लाईट, एलईडी लाईटची पट्टी येते। ह्याच्याशिवाय या लाईट मध्ये दुसरं काहीच नाहीये। तर ह्याच्यातच छोटा मोठा फॉल्ट मुळे काय होतं की आपला जो लाईट असते तो काय झालेला असते, बंद झालेला असते किंवा खूप डीम लागत आहे। तर आपल्याकडे आता इथे काय आहे, 2 लाईट आहेत, 2 एलईडी लाईट आहेत। तर आता हे 2 एलईडी लाईट आपण आता चालू करून पाहणार आहोत आणि रिपेअर सुद्धा करणार आहोत। त्याच्यातला फॉल्ट काय आहे आपण आज शोधणार आहोत आणि ह्याला लगेच रिपेअर सुद्धा करणार आहोत। तर लाईट रिपेअर करणं शिकण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा। इथून आपण सप्लाय चालू करू। सगळ्यात पहिले हा एक लॅम्प लावून चेक करू द्या। लॅम्पवरची तुम्ही पाहू शकता डेट काय आहे, 16/11/2018 बघा। 16/11/2018 हा लॅम्प आहे, म्हणजे 4-5 वर्षाखालचा हा आपला लॅम्प आहे। ह्याला आपण आता चालू करून बघणार आहोत। इकडून सप्लाय चालू केला आहे, हा लॅम्प आपला लागत नाहीये, ठीक आहे। दुसरा लॅम्प आहे आपल्याकडे, हा लॅम्प सुद्धा आपण आता चालू करणार बघून आहोत। हा लॅम्प काय होते, चालू केल्याच्या नंतर, सप्लाय दिल्याच्या नंतर थोड्या वेळाने काय होते, चालू होते, पण कसा खूप डीम चालू होते। हे याच्यातला हे एक प्रॉब्लेम आहे आणि हा लॅम्प तर आपला लागतच नाहीये। तर सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, हा लॅम्प रिपेअर करणार आहोत। तर रिपेअर करण्यासाठी आपल्याला काय, सगळ्यात पहिले ह्याच्यावरची कॅप काढावी लागेल। जी कॅप असते, थोडीशी ताकद लावली तर काय होईल की ह्या लॅम्पची ही कॅप आरामात निघून जाईल। इकडे बघा, ह्या प्रकारची जी कॅप असते आणि या प्रकारची यामध्ये लाईटची एक पट्टी असते। आता ह्या पोझिशनवर आपण हे लाईट लावून बघूया, त्याच्यात नेमका फॉल्ट काय आहे आपल्याला कळतंय का। आता लावल्याच्या नंतर ह्याच्यावर फक्त मोजून 1 2 3 4 लाईट दिसतात आणि इथे एक लाईटचा जे गाला आहे ते रिकामात दिसत आहे। याचा अर्थ काय आहे की येथील जे लाईट आहे ते काय झालेलं आहे, खराब झालेलं आहे किंवा गळून पडलेलं आहे। तर आपल्याला काय करावं लागेल, बाकी सर्व लॅम्प चालू आहेत का हे चेक करण्यासाठी त्या लॅम्पची काय करावं लागेल, जागा आपल्याला शॉर्ट करून बघावं लागेल। तर हे टेस्टरच्या साहाय्याने मी काय करतोय, सप्लाय चालूच आहे, जागा ती लॅम्पची शॉर्ट करून बघत आहे। तर बघू शकता, ज्यावेळेस त्या लॅम्पची जागा आपण शॉर्ट केली, शॉर्ट केल्याच्या नंतर काय होत आहे, आपले बाकीचे लॅम्प हे काय लागत आहेत, खूप ब्राईट लागत आहेत। तर मग ह्याच्यात आपला फॉल्ट काय आहे मित्रांनो, आपला मेन फॉल्ट असा आहे की यामध्ये आपला जे लॅम्प आहे, एक लॅम्प काय झालेला आहे, खराब झालेला आहे। त्यामुळे आपले बाकीचे लॅम्प काय आहेत, लागत नाहीत। ही लॅम्प सिरीज जोडणी केलेली असती, म्हणून ह्याच्यात काय होते, जर समजा एक जर लाईट शॉर्ट झाला तर बाकीचे लाईट हे लागत नाही। मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जे आपला एक लॅम्प शॉर्ट झालेला आहे त्याचे काय, त्या लाईटचे टर्मिनल आपल्याला एकमेकाला जोडावं लागतात, जेणेकरून काय होईल, आपले बाकीचे जे उरलेले 4 लाईट आहेत ते लागतात। हे झाला आपला पहिला लॅम्प, ह्याच्यातला पहिला प्रॉब्लेम। आता दुसरा लॅम्प बघतो आपण। दुसऱ्या लॅम्प मध्ये प्रॉब्लेम काय आहे आपला, आता ह्याच्यावरची पण कॅप खूप आरामात निघालेली आहे। दुसरा लॅम्प आपण लावून बघूया। याच्यात काय होते, सप्लाय दिल्याच्या नंतर थोड्या वेळाने काय होते, खूप हळूच आपले लॅम्प काय व्हायले तर चालू व्हायले। म्हणजे याचा अर्थ काय आहे की याच्यातील जे कॅपॅसिटर असतात, या प्रकारचे कॅपॅसिटर असतात। हे कॅपॅसिटर जर आपले उतरले असतात किंवा खराब झाले असतात, म्हणजे काय आहे, जर उतरले असतात किंवा खराब झाले असतात तर काय होतं की आपला लॅम्प सुरुवातीला थोडा लागतो, त्याच्यानंतर ते खूप ब्राईट होत जाते। ह्याच्यात जर जे प्रॉब्लेम आहे ते काय, आपला कॅपॅसिटर खराब। तर सगळ्यात पहिले आपण काय करणार आहोत, आपला जे हे लाईट आहे, ज्याचा एक लॅम्प गेलेला आहे, त्याला काय करणार आहोत, आपण रिपेअर करणार आहोत। रिपेअर करण्यासाठी आपण सगळ्यात पहिले शॉर्ट करून पाहिलं ते लागत आहे,
त्याच्यानंतर आपण शोल्डरिंग मशीननी काय करणार आहोत त्याला की एक डाग देऊन बघणार आहोत. जर टर्मिनल सगळे शॉर्ट केल्याच्या नंतर आपले बाकीचे लॅम्प लागले तर आपला काय होणार, ते लॅम्प चालू होणार. इकडे बघू शकता तुम्ही. आता मी काय करतोय, हे जे 3 टर्मिनल आहेत ह्या 3 टर्मिनलला काय करणार आहे, शॉर्ट करणार आहे. आता इकडे बघा, शोल्डरच्या मदतीने काय करत आहे मी, 3 टर्मिनल हे शॉर्ट करत आहे. शोल्डरच्या मदतीने 3 टर्मिनल मी काय केलेले, आता शॉर्ट केलेले आहेत. आता आपला लॅम्प काय करणार आहे, मी लावून बघणार आहे. तर काय होत आहे, इथं आपले जे उर्वरित 3 लाईट आहेत ते काय व्हायला इथं लागत आहेत. आपला 4था लाईट लागत नाही, तर आपण 4था लाईट सुद्धा लावायचा प्रयत्न करूता. 4था लाईट लावण्यासाठी इथं थोडीशी शोल्डरिंग अजून इकडच्या साईडला पण करायची आपल्याला. आता चेक करूयात एकदा. चौथा लाईट लागत नाही आपला. 4थ्या लाईटला पाहूयात एकदा. तर इथं आपला 4था लाईट पण मित्र शॉर्ट झालेला दिसतोय, जळालेला दिसतोय. तर आता आपण काय करू द्यात, ह्याच्याहून किती ब्राईट उजेड पडते हे पाहूयात. ह्याच्यावरची कॅप लावता. आपण पाहू शकतो मित्र, जे आपला लाईट काहीच लागत नव्हता तो आता किती ब्राईट लागतोय. बाकीचा उजेड असल्यामुळे ते इतका दिसत नाहीये. हे आपण पूर्णपणे मोफत लॅम्प चालू केलेला आहे. फक्त एक डाग देऊन आपण काय केलेलं, ह्या लॅम्पला चालू केलेलं आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जो हे लाईट आहे आपला, ज्याचे कॅपॅसिटर गेलेले आहेत, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रिपेअर करून दाखवणार आहोत. धन्यवाद.